हाफ दाढी, टोकदार मिशावाला, उंचपुरा धिप्पाड अशा व्यक्तिमत्वाचे धनी म्हणजे गणेशराव दुधगावकर. एखाद्या मराठी चित्रपटात विलनची भूमिका करण्याची संधी मिळाली असती ना, तर गणेशरावांनी नक्की त्याला उत्तम न्याय दिला असता. हा गमतीचा भाग सोडला ना, तर खऱ्या अर्थाने गणेशराव दुधगावकर अर्थात बापूसाहेब हे एक हिरो आहेत. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे उपस्थित सर्व श्रोतागणांना माझा नमस्कार. मी समृद्धी कोमल हरीश मुंदडा आज या मेळाव्यात एका विशिष्ट विषयावर माझे मत मांडण्यासाठी आलेली आहे. आज मी तुमच्या समोर जनसेवक गणेशराव दुधगावकर म्हणजे कर्मयोगी, विकासपुरुष, सत्याग्रही की ज्ञानोपासक या विषयावर माझे मत मांडण्यासाठी आलेले आहे. मराठवाड्याच्या भूमीत जन्मलेले आणि राज्याच्या राजकारणात एकेकाळी आपला उत्तम ठसा उमटविणारे माजी मंत्री गणेशराव दुधगावकर या तेजस्वी पुरुषाचे जन्म 9 सप्टेंबर 1945 रोजी झाले होते. परभणी जिल्ह्यातील दुधगाव या गावात त्यांचे जन्म झाले होते. गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांचे जन्म झाले असल्यामुळे त्यांचे गणेश असे नामकरण केले. गणेशराव दुधगावकर यांनी शिवाजी महाविद्यालयातून पदवी परीक्षा पूर्ण केल्या, परंतु त्यांच्यातील अधिकतम ज्ञान प्राप्त करण्याची वृत्ती त्यांना नक्कीच तिथे थांबू देणारी नव्हती. म्हणून पुढे कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी त्यांनी LLB ही पदवी प्राप्त केली. एवढ्यावरही न थांबता पोस्ट ग्रॅज्युएशन करून त्यांनी LLM ची पदवीसुद्धा संपादन केली. ज्या क्षेत्रात पदोपदी सर्वसामान्य माणसाचा संबंध येतो अशा वकिली व्यवसायास त्यांनी सुरुवात केली आणि त्यात उत्तम यशही मिळवले. गणेशराव दुधगावकर हे अत्यंत शांत, संयमी, हुशार, संवेदनशील जाणीव असणारे व्यक्तिमत्व, सर्वसामान्याचे हित जोपासणारे आणि राजकीय परिघाबाहेर सार्वजनिक क्षेत्रात सातत्याने काम करणारे नेते म्हणून त्यांची एक ओळख आहे. आता इथून सुरू होतो गणेशराव दुधगावकरांचा खरा जीवनचरित्र, अर्थात आता त्यांना राजकारणातील संधी खुणावत होत्या. अजून एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की गणेशराव दुधगावकरांसाठी राजकारण काही नवीन नव्हते, ते तर त्यांच्या घरातच होते. अर्थात त्यांचे मोठे बंधू हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. हल्लीच्या काळी राजकारण म्हणजे झटपट श्रीमंत होण्याचे मार्गच, परंतु गणेशराव दुधगावकर हे त्या मार्गातले नव्हते. अरे ते तर खानदानी श्रीमंत होते आणि आयुष्यात पैसे कमवणे हे त्यांचे त्यावेळी ध्येय नव्हते आणि त्यानंतरही कधीच नव्हते. म्हणून गणेशराव दुधगावकरांचे राजकारणात प्रवेश हे अगदी सहज झाले. प्रवेश जरी सहज असले तरी राजकारणात टिकून राहणे हे त्या व्यक्तीच्या अंगभूती गुणांवर, लोकप्रियतेवर आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या योग्यतेवर निर्भर करते. हे सर्व कलागुण बापूसाहेबात असल्यामुळे त्यांना या क्षेत्रातसुद्धा उत्तम यश मिळाले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांची निष्प्रुह वृत्ती. निष्प्रुह वृत्तीतून केलेल्या कामांमुळे नेहमी त्यांना जनतेचा पाठिंबा मिळत गेला. गणेशराव दुधगावकरांनी जनतेची प्रत्येक कामे केली. ही कामे त्यांनी फक्त श्रेय मिळवण्यासाठी केलेली नव्हती, परंतु हल्लीच्या या काळी न केलेल्या कामाच्या श्रेय लाटणाऱ्या या युगात गणेशराव दुधगावकरांसारखे राजकारणी मिळणे खरोखरच खूप कठीण आहे. गणेशराव दुधगावकरांच्या अंगभूती गुणांमुळे लोकांनी नेहमी त्यांना पाठिंबा दिला आणि म्हणूनच ते आमदार, खासदार, मंत्री अशा यशाच्या पायऱ्या चढतच गेले. खरं सांगायचं झालं तर हे विकासपुरुष, सत्याग्रही, ज्ञानोपासक, कर्मयोगी हे सर्व विशेषण जरी गणेशराव दुधगावकर अर्थात बापूसाहेबांनंतर जोडले गेले ना, तरी ते कमीच आहे. कारण त्यांनी केलेल्या कामांची वर्णने ही शब्दात होऊच शकत नाही. त्यांनी फक्त या परभणी जिल्ह्यासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी खूप काही केलेले आहे. ते म्हणतात ना, इंडियन पॉलिटिक्स इज अ डर्टी गेम विच इज मोर डेंजरस अँड टेरिबल दॅन द ब्लू वेल गेम. आणि हां, जो कोणी माणूस राजकारणात असतो त्याला या गोष्टीचा अनुभव घ्यावाच लागतो. एक्झॅक्टली, गणेशराव दुधगावकरांना सुद्धा या गोष्टीचा अनुभव आला होता. ज्या लोकांसोबत त्यांचे खूप चांगले संबंध होते, ज्या लोकांना त्यांनी बोट धरून राजकारण शिकवले, अशाच लोकांनी त्यांच्या पाठीत खंजर खुपसण्याचा प्रयत्न केला. मी ना माझ्या आयुष्यात फक्त एकच गोष्टीचे अनुकरण करते, ते म्हणजे इग्नोर द नॉईज अँड स्टे फोकस ऑन युअर गोल्स. गणेशराव दुधगावकर सुद्धा काहीशी असेच होते. अशा लोकांना विसरून, त्यांना माफ करून, त्यांच्यावर जास्त लक्ष केंद्रित न करून त्यांनी फक्त आपल्या अल्टिमेट गोल्सकडे लक्ष केंद्रित केले. नाही, मी असे नाही म्हणत आहे की गणेशराव दुधगावकर हे माझ्यासारखे आहेत, परंतु आमची जी काही जीवन जगण्याची मूल्ये आहेत ती काहीशी सारखीच आहेत. मी कुठेतरी असं ऐकलं होतं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. अगदी असतोच. आणि गणेशराव दुधगावकरांच्या मागेसुद्धा त्यांच्या पत्नी स्वसंध्याताई यांचे खूप मोठे योगदान आहे. जेव्हा गणेशराव दुधगावकर हे राजकारणात व्यस्त होते तेव्हा संध्याताईंनी घरची घडी व्यवस्थित बसवली होती.
संध्याताईंच्या साथामुळे आज गणेशराव दुधगावकरांना एवढे यश मिळाले आहे. अरे मी तर असे म्हणेन की जर संध्याताई नसल्या असत्या तर त्यांना एवढे यश मिळालेच नसते. गणेशराव दुधगावकर यांनी या परभणी जिल्ह्यासाठी, या मराठवाड्यासाठी, या महाराष्ट्रासाठी खूप काही केलेले आहे. त्यांनी केलेल्या काही कार्याची वर्णने, त्यांनी उद्योग, सहकार क्षेत्र अशा विविध क्षेत्रांमध्ये एक महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. गणेशराव दुधगावकर यांनी यांना अगदी लहानपणापासून समाजसेवेचा छंद होता. जेव्हा ते औरंगाबाद येथे कायद्याचे शिक्षण घेत होते तेव्हा ते मराठवाडा विद्यापीठ विद्यार्थी संघ या संघटनेशी जुडले गेले. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक विद्यार्थी चळवळी चालवल्या आहेत. मग ते परभणी येथे कृषी विद्यापीठाच्या स्थापनेचे आंदोलन असो किंवा मराठवाडा विकासाचे आंदोलन, ते नेहमी यात पुढाकार घेत असत. जेव्हा गणेशराव दुधगावकर हे परभणी जिल्ह्याचे खासदार होते तेव्हा अमेरिकन कॅलिफोर्निया बेवरेज बियर या कंपनीने गणपतीचे लेबल बॉटलीला स्टिकर म्हणून लावलेले होते. हा हिंदू धर्माचा अपमान असल्याचा भावनिक मुद्दा सर्वप्रथम गणेशराव दुधगावकर यांनी लोकसभेच्या सभागृहात मांडला. परभणी जिल्ह्याला नगरपालिकेपासून महानगरपालिकेचा दर्जा मिळावा यासाठी 2011 साली झालेल्या धरणे आंदोलनात गणेशराव दुधगावकरांनी एक महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सिद्धेश्वर धरणाच्या वाढीसाठी केंद्र सरकार व शासनाकडे यांच्याकडे त्यांनी यशस्वी पाठपुरावा केला. मराठवाड्याच्या विकासासाठी नेमलेल्या खेळकर समितीला त्यांनी सूचना देण्याचं काम केलं. एवढंच नाही तर मराठवाड्यात हजिरा ते नांदेड गॅस पाईपलाईनला मंजुरी मिळावी यासाठी गणेशराव दुधगावकरांनी बाजू मांडली. गणेशराव दुधगावकर यांनी परभणी जिल्ह्याच्या हितासाठी सुद्धा खूप काही केलेले आहे. परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांचे एक अतुलनीय योगदान आहे. वसमत रोड राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाच्या कामासाठी त्यांनी यशस्वी पाठपुरावा केला. परभणी जिल्ह्यात त्यांनी अनेक संस्थानाच्या उभारणी केल्या. परभणी जिल्ह्यात त्यांनी ज्ञानोपासक शिक्षण मंडळ या संस्थेतून विविध शाळा व महाविद्यालय काढल्या आणि याच्यामुळे गरीब मुलांना शिकण्याची एक संधी उपलब्ध झाली. गणेशराव दुधगावकर यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी सुद्धा खूप काही केले आहे. जिंतूर येथील मैनापुरीमध्ये त्यांनी पाफको खत कारखाना हा काढला होता आणि माझ्या हिशोबाने हा संपूर्ण एशिया खंडातील पहिला पाफको खत कारखाना होता. परंतु इन प्रेझेंट हा कारखाना बंद आहे. मराठवाड्यात फक्त कारखानदारी वाढवून चालणार नाही तर त्यासाठी लागणारे उत्तम मनुष्यबळ हे सुद्धा मराठवाड्यातच निर्माण झाले पाहिजे आणि त्यांना मराठवाड्यातच रोजगार करण्याची संधी भेटली पाहिजे. हे गणेशराव दुधगावकरांचे स्पष्ट मत होते. म्हणून त्यांनी इंडो जर्मन टूल रूम व CEDT हे औरंगाबाद येथे स्थापित केले. गणेशराव दुधगावकरांनी परभणी जिल्ह्यात स्थापित केलेल्या संस्थानांमुळे अनेकांना रोजगार तर मिळालेच परंतु त्याबरोबरच गरीब मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध झाली. ज्ञानाची एक पिढी निर्माण झाली. काही जणांचे संसार थाटले गेले. शेतात समृद्धी आली. मराठवाड्यात सर्वात जास्त सिंचन असलेले क्षेत्र म्हणून परभणी जिल्ह्याचा उल्लेख होतो आणि या सर्व गोष्टींचे श्रेय फक्त एकाच माणसाला जाते, गणेशराव दुधगावकर. अजून असे खूप सारे कार्य आहेत जे गणेशराव दुधगावकरांनी केलेले आहे ज्यामुळे या परभणी जिल्ह्याचा, या मराठवाड्याचा, या महाराष्ट्राचा विकास झालेला आहे. या सर्व गोष्टींचे निरीक्षण करून, गणेशराव दुधगावकर यांचे आत्मचरित्राचे व्यवस्थित अभ्यास करून मी असे म्हणेन की गणेशराव दुधगावकर हे एक विकास पुरुष आहेत आणि त्यांनी केलेले कार्य खरंच खूप अतुलनीय आणि कौतुकास्पद आहे. मला या गोष्टीचा अभिमान आहे की ज्या जिल्ह्यातून गणेशराव दुधगावकरांनी आपल्या कार्यास सुरुवात केली, अर्थात त्या परभणी जिल्ह्यातून मी सुद्धा आहे आणि मला या गोष्टीचा गर्व आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.